लिनक्स एन्व्हायर्नमेंट आणि ते कुशलतेने हाताळण्याचे मार्ग यावरील स्पोकन ट्युटोरियल मध्ये आपले स्वागत. या पाठासाठी लिनक्स सिस्टीम वापरावी. तुम्हाला लिनक्स ऑपरेटिंग सुरू करणे तसेच कमांड्स, फाईल सिस्टीम आणि शेल याबद्दल थोडी माहिती आहे असे आपण समजूया. जर तुम्हाला या संकल्पनांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर ती स्पोकन ट्युटोरियलच्या संकेतस्थळावर इतर पाठांमध्ये उपलब्ध आहे. तसेच लक्षात ठेवा की लिनक्स केस सेन्सिटिव्ह आहे. जोपर्यंत सांगितले जात नाही तोपर्यंत वापरलेल्या सर्व कमांड्स लोअर केसमध्ये असतील. सिस्टीमने यूझर कमांड्सचा लावलेला अर्थ व दिलेला प्रतिसाद लिनक्स एन्व्हायर्नमेंट वर अवलंबून असतो. सोपेपणासाठी शेल सेटिंग्ज मध्ये बदल करतात. कसे ते पाहू. शेल कशा प्रकारे काम करेल हे शेल व्हेरिएबल्स ठरवतात. शेल व्हेरिएबल्सचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत: एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल्स आणि लोकल व्हेरिएबल्स. एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल्स नावाप्रमाणेच युजरच्या एकूण एन्व्हायर्नमेंट मध्ये उपलब्ध असतात. शेलने निर्माण केलेल्या सबशेलमध्येही हे व्हेरिएबल उपलब्ध असतात. नावाप्रमाणेच लोकल व्हेरिएबल्सची उपलब्धता मर्यादित असते. हे शेलद्वारे बनवलेल्या सबशेलमध्ये उपलब्ध नसतात. या ट्युटोरियलमध्ये आपण मुख्यत्वे एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल्स बद्दल चर्चा करणार आहोत. आता प्रथम आपण शेल व्हेरिएबल्सच्या व्हॅल्यू कशा घालायच्या ते पाहूया. शेलमधील व्हेरिएबल्स बघण्यासाठी सेट ही कमांड देऊया. टर्मिनलवर टाईप करा सेट स्पेस वर्टिकल बार मोर आणि एंटर दाबा. आपण चालू शेलमधील सर्व व्हेरिएबल्स बघू शकतो. उदाहरणार्थ होम हे एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल आणि त्याला दिलेली व्हॅल्यू बघा. पुढील सूची बघण्यासाठी एंटर दाबा आणि सूचीतून बाहेर पडण्यासाठी क्यू हे बटन दाबा. सेट या कमांडचा मोठा आउटपुट स्क्रीनवर पाठवताना एका वेळी एका स्क्रीनवर मावेल एवढाच मजकूर मोर या पर्यायामुळे पाठवला जातो. केवळ एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल बघण्यासाठी एन्व्ह ही कमांड कार्यान्वित करूया. टर्मिनलवर टाईप करा एन्व्ह स्पेस वर्टिकल बार मोर आणि एंटर दाबा. शेल या व्हेरिएबल कडे लक्ष द्या. याची व्हॅल्यू /bin/bash आहे. सूचीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही क्यू हे बटन दाबू शकता. आता लिनक्स मधील इतर काही महत्त्वाच्या एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल्सची चर्चा करूया. येथे आपण बाश शेलचा वापर करणार आहोत. विविध शेल्स युजरच्या सोयीनुसार बनवलेल्या असतात. व्हेरिएबल मध्ये काय व्हॅल्यू साठवली आहे हे पाहण्यासाठी एचो कमांड वापरली जाते. या कमांडच्या पुढे $साइन व व्हेरिएबलचे नाव लिहितात. आपण शेल व्हेरिएबल प्रथम बघणार आहोत. यामध्ये चालू शेलचे नाव संचित केले जाते. शेल व्हेरिएबलची व्हॅल्यू बघण्यासाठी टर्मिनलवर एचो स्पेस $शेल कॅपिटल मध्ये असे टाईप करून एंटर दाबा. सध्या आपण /bin/bash या शेलमध्ये कार्यरत आहोत. दुसरे व्हेरिएबल आहे होम. लॉगिन केल्यावर आपण ज्या डिरेक्टरीमध्ये असतो ती युजरच्या नावावर आधारित असते. त्या डिरेक्टरीला होम डिरेक्टरी असे म्हणतात आणि होम व्हेरिएबल मध्ये हे उपस्थित असते. व्हॅल्यू बघण्यासाठी टर्मिनलवर एचो स्पेस $होम कॅपिटल मध्ये टाईप करून एंटर दाबा. पाथ व्हेरिएबल हे पुढील एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल आहे. कमांड फाईल शोधण्यासाठी शेल ज्या डिरेक्टरीज बघते त्यांची यादी पाथ या व्हेरिएबल मध्ये असते. आता पाथ व्हेरिएबलची व्हॅल्यू बघूया. टर्मिनलवर एचो स्पेस $path कॅपिटल मध्ये ही कमांड टाईप करा आणि एंटर दाबा. माझ्या संगणकावर /user/local/sbin/user/bin इत्यादी डिरेक्टरीज दाखविल्या जात आहेत.
प्रत्येक सिस्टीम प्रमाणे यात थोडा बदल असू शकतो. कॉलन या डिलिमीटरद्वारे डिरेक्टरीज ही सूची वेगळी केली आहे. शेल त्या क्रमाने एक्झिक्युटेबल कमांड्सचा शोध घेतो. आपण आपली स्वतःची डिरेक्टरी या सूचीत समाविष्ट करू शकतो, जेणेकरून आपली डिरेक्टरी देखील शेलद्वारे शोधली जाईल. आपली स्वतःची डिरेक्टरी समाविष्ट करण्यासाठी टर्मिनलवर टाईप करा पाथ कॅपिटलमध्ये इक्वल टू डॉलर पाथ कॅपिटलमध्ये कोलन स्लॅश होम स्लॅश द नेम ऑफ माय ओन होम डिरेक्टरी आणि एंटर दाबा. आता जर आपण पुन्हा पाथ व्हेरिएबलची व्हॅल्यू बघितली तर पाथ व्हेरिएबलमध्ये आपली डिरेक्टरी समाविष्ट झालेली असेल. बघा आता आपली डिरेक्टरी येथे उपस्थित आहे. अजून एक उत्सुकता वाढविणारे व्हेरिएबल म्हणजे लॉगनेम. हे सध्याच्या युजरचे नाव संचित करते. या व्हेरिएबलची व्हॅल्यू बघण्यासाठी टाईप करा एचो स्पेस डॉलर लॉगनेम आणि एंटर दाबा. टर्मिनलमधील डॉलरच्या चिन्हाला प्रॉम्प्ट म्हणतात. येथे आपण सर्व कमांड्स टाईप करतो. ती प्रायमरी प्रॉम्प्ट स्ट्रिंग आहे जी एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल ps1 मध्ये ठेवली जाते. येथे सेकंडरी प्रॉम्प्ट स्ट्रिंग देखील आहे. जर कमांडला एका ओळीपेक्षा जास्त जागा लागत असेल तर दुसऱ्या ओळीपासून ग्रेटर दॅन चिन्ह प्रॉम्प्ट म्हणून दिसते. ही सेकंडरी प्रॉम्प्ट स्ट्रिंग असून ती एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल ps2 मध्ये ठेवली जाते. सेकंडरी कमांड प्रॉम्प्ट ची व्हॅल्यू बघण्यासाठी टर्मिनलवर एचो स्पेस डॉलर ps2 असे टाईप करून एंटर दाबा. आपण आपली प्रायमरी प्रॉम्प्ट स्ट्रिंग बदलू शकतो, जसे की प्रॉम्प्ट म्हणून @ हे चिन्ह. हे करण्यासाठी टाईप करा ps1 इक्वल टू अवतरण चिन्हात @ आणि एंटर दाबा. आता प्रॉम्प्ट म्हणून डॉलरच्या चिन्हाऐवजी आपल्याला @ हे चिन्ह दिसेल. आपण अजून एक गंमत करू शकतो, जसे की आपण प्रॉम्प्ट म्हणून युजरनेम ही दर्शवू शकतो. त्यासाठी केवळ टाईप करा ps1 इक्वल टू अवतरण चिन्हात डॉलर लॉगनेम कॅपिटलमध्ये आणि एंटर दाबा. आता माझे युजरनेम येथे प्रॉम्प्ट म्हणून दिसत आहे. हे पूर्ववत करण्यासाठी केवळ टाईप करा ps1 इक्वल टू डॉलर अवतरण चिन्हात आणि एंटर दाबा. आपण अनेक एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल्सना व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. परंतु एक लक्षात ठेवा की हे बदल केवळ चालू सत्रासाठी मर्यादित असतात. जसे आपण आत्ताच आपली डिरेक्टरी पाथ व्हेरिएबल मध्ये समाविष्ट केली होती. जर आपण टर्मिनल बंद करून पुन्हा उघडले किंवा एक नवे टर्मिनल उघडून त्यात एचो कमांड कार्यान्वित करून पाथ व्हेरिएबलची व्हॅल्यू तपासली तर आपण केलेले बदल आता तेथे उपस्थित नाहीत हे पाहून आपल्याला आश्चर्य वाटेल. आपण हे बदल कायमस्वरूपाचे कसे करता येतात हे पुढील एडवान्स ट्युटोरियल मध्ये बघूया. अनेकदा काही काळापूर्वी वापरलेल्या कमांड्स आपल्याला पुन्हा पुन्हा कार्यान्वित कराव्या लागतात. मग तेव्हा काय करायचे? आपल्याला संपूर्ण कमांड पुन्हा टाईप करावी लागते का? नाही. त्यासाठी इतर अनेक मार्ग आहेत. प्रथम जर आपण कीबोर्डवरील अप एरोचे बटन दाबले तर आपल्याला टाईप केलेली शेवटची कमांड दिसेल. तेच बटन दाबत राहिल्यास त्यामागील कमांड एक एक करून दिसतील. तर मागील कमांड बघण्यासाठी डाऊन एरोचे बटन दाबा. परंतु अनेक कमांड्समधून स्क्रॉल करत राहणे थोडे कंटाळवाणे होते. त्यापेक्षा चांगला मार्ग म्हणजे हिस्टरी कमांड होय. कमांड प्रॉम्प्टवर हिस्टरी टाईप करा आणि एंटर दाबा. आपल्याला पूर्वी कार्यान्वित झालेल्या कमांडची सूची दिसेल.
मोठ्या सूचीऐवजी शेवटच्या केवळ 10 नोंदी बघण्यासाठी हिस्टरी स्पेस 10 असे टाईप करून एंटर दाबा. लक्षात घ्या की सूचीमध्ये पूर्वी कार्यान्वित केलेल्या प्रत्येक कमांडला एक क्रमांक दिलेला आहे. एखादी कमांड पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी केवळ टाईप करा उद्गार चिन्ह आणि त्यापुढे त्या कमांडचा क्रमांक, उदाहरणार्थ 442, जे या ठिकाणी एचो स्पेस $path ही कमांड कार्यान्वित करेल. जर तुम्हाला शेवटची कमांड पुन्हा कार्यान्वित करायची असेल तर केवळ 2 वेळा उद्गार चिन्ह टाईप करा आणि एंटर दाबा. आपण पुढे टिल्डा सबस्टिट्यूशन बद्दल जाणून घेणार आहोत. होम डिरेक्टरीचे संक्षिप्त रूप दाखवण्यासाठी टिल्डा या चिन्हाचा वापर केला जातो. आता तुमच्या होम डिरेक्टरीमध्ये टेस्टट्री नावाची डिरेक्टरी आहे. त्या डिरेक्टरीमध्ये जाण्यासाठी सीडी स्पेस टिल्डा/टेस्टट्री ही कमांड टाईप करा. सीडी टिल्डा माइनस किंवा सीडी माइनस ही कमांड करंट डिरेक्टरीमधून आधी वापरलेल्या डिरेक्टरीत जाण्यासाठी उपयोगी पडते. आता आपण टेस्टट्री या डिरेक्टरीमध्ये आहोत आणि त्याआधी आपण होम या डिरेक्टरीमध्ये होतो. आता सीडी स्पेस माइनस टाईप करून एंटर दाबा. आपण होम या डिरेक्टरीमध्ये परत जाऊ. हीच कमांड पुन्हा कार्यान्वित करा. आता आपण पुन्हा टेस्टट्री या डिरेक्टरीमध्ये आलो आहोत. शेवटची पण थोडी महत्त्वाची एलियास ही कमांड आता आपण बघणार आहोत. आपल्याला मोठी कमांड पुन्हा पुन्हा कार्यान्वित करण्याची गरज भासू शकते. येथे आपण या कमांडला दुसरे एखादे छोटे नाव देऊ शकतो व कमांड कार्यान्वित करताना त्या दुसऱ्या नावाचा उपयोग करू शकतो. समजा आपल्याकडे डिरेक्टरीची मोठी हायरार्की आहे. त्यात आपण संगीत ऐकण्यासाठी सतत जात असतो. आपण त्याला अशा प्रकारे दुसरे छोटे नाव देऊ शकतो. एलियास स्पेस सीडी म्युझिक इक्वल टू अवतरण चिन्हात सीडी स्पेस स्लॅश होम स्लॅश द नेम ऑफ माय ओन होम डिरेक्टरी स्लॅश म्युझिक असे टाईप करून एंटर दाबा. आता प्रत्येक वेळी या डिरेक्टरीमध्ये जाण्यासाठी केवळ सीडी म्युझिक टाईप करून एंटर दाबा. बघा आता आपण म्युझिक या डिरेक्टरीत आहोत. आता प्रॉम्प्टवर सीडी स्पेस माइनस ही कमांड टाईप करून तुम्ही मागील चालू डिरेक्टरीमध्ये जाऊ शकता. हायरार्कीला दिलेले दुसरे नाव काढून टाकण्यासाठी केवळ अनएलियास स्पेस सीडी म्युझिक असे टाईप करून एंटर दाबा. आता पुन्हा जर आपण सीडी म्युझिक ही कमांड टर्मिनलवर कार्यान्वित केली तर आपल्याला कमांड नॉट फाउंड अशी एरर दाखवेल. समजा चालू डिरेक्टरीमध्ये टेस्ट1 आणि टेस्ट2 या 2 फाईल्स आहेत आणि जर आपण rm आणि टेस्ट1 ही कमांड कार्यान्वित केली तर टेस्ट1 ही फाईल डिलीट होईल. आपल्याला माहित आहे की rm या कमांड सोबत -i हा पर्याय डिलीट करण्याच्या प्रक्रियेला इंटरॅक्टिव्ह बनवतो. आता आपण एलियास या कमांडनी एलियास बनवू शकतो. एलियास rm इक्वल टू अवतरण चिन्हात rm स्पेस -i. आता आपण जेव्हा rm ही कमांड कार्यान्वित करू तेव्हा प्रत्यक्षात rm स्पेस -i कमांड कार्यान्वित होईल. या प्रकारे आपण पाहिले की टेस्ट1 ही फाईल डिलीट झाली परंतु टेस्ट2 डिलीट करण्यापूर्वी सिस्टीम आपल्याला परवानगी विचारते. आपण या ट्युटोरियलमध्ये एन्व्हायर्नमेंट व्हेरिएबल, हिस्टरी आणि एलियास बद्दल शिकलो. हा पाठ येथे संपत आहे. हे प्रोजेक्ट टॉक टू टीचर या प्रोजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू आयसीटी एमएचआरडी यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. या ट्युटोरियलचे मराठी भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी कविता साळवे आपला निरोप घेते. सहभागासाठी धन्यवाद.